ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. श्रीमती अंजली दमानिया यांनी काही महनीय व्यक्तींचे खरात यांच्याशी बोलणं झाल्याचा आज दावा केलेला आहे. जोपर्यंत खरातांवर कुठलेही आरोप नव्हते तोपर्यंत त्यांच्याशी कोणीही फोनमध्ये बोलण्यावर कुठलेही निर्बंध नव्हते किंवा तसं बोलण्यामध्ये कोणतंही गैर नव्हतं. असं असताना केवळ फोनवर बोलले म्हणून सिनियर मंत्र्यांवर आरोप करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्याचबरोबर दीपक लोंढे हे खरात यांच्याशी बोलले, त्याच्याशी माझा संबंध जोडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. माझा काय संबंध आहे दीपक लोंढेंशी? दीपक लोंढे हे सिन्नरला राहतात आणि ते खरातांशी परिचित आहेत आणि त्याच्यामुळे ते खरातांशी बोलले असतील तर त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. विनाकारण प्रत्येक गोष्टीमध्ये माझं नाव गुंतवण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं.